नमस्कार मनीषा हॅशटॅग लाईफमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरी भात. अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर असा हा आहे. सर्वप्रथम आपण कैरी घेणार आहोत. त्यावरची साल जी आहे ती आता आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपण ही कैरी किसून घेणार आहोत. ही कैरी आता आपण किसून घेणार आहोत. ही कैरी छोटी आहे तर ह्या कैरीच्या मापामध्ये साधारणतः अर्धा वाटी किस तयार होतो. आता एक वाटी बासमती राईस आपण घेतला आहे, तो शिजवून घेतला आहे आणि त्यामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये मीठही घातलेले आहे. आपले साहित्य पाहूया. अर्धा वाटी कैरी, ओलं खोबरं तुमच्या आवडीप्रमाणे, 2 टेबलस्पून शेंगदाणे, 1 टेबलस्पून उडदाची डाळ, 1 टेबलस्पून चण्याची डाळ, कढीपत्ता, कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता, 2 लाल सुक्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. पॅन ठेवायचा आहे, तो छान गरम झाला की त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल ॲड करूया. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये आपण 1 TSP मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की 1 टेबलस्पून चणा डाळ, 1 टेबलस्पून उडदाची डाळ, हे छान परतून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्याचबरोबर आपण त्यामध्ये शेंगदाणे देखील भाजून घेणार आहोत. 2 टेबलस्पून शेंगदाणे देखील आपण ॲड करणार आहोत. आता हे छान सगळं परतून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन चण्याची डाळ झाली. हां, पाहू शकता आपली चण्याची डाळ खूप छान गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता आपण त्यामध्ये कढीपत्त्याची काही पाने ॲड करणार आहोत. मिरच्या, हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्याप्रमाणे, 2 लाल सुख्या मिरच्या. आता आपण हे छान परतून घेऊया. आपली फोडणी अशी छान खमंग झालेली आहे, पाहू शकता. त्यामध्येच आता आपण 1/2 TSP हळद ॲड करणार आहोत. छान परतून घेऊया. 1/2 TSP हिंग. ही फोडणी छानपैकी परतून झाली की त्यामध्ये आपण कैरी ॲड करणार आहोत. कैरी थोडीशी आपण छानपैकी ह्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे, त्यामुळे तिचा खमंगपणा त्या भातामध्ये खूप छानपैकी उतरतो. आता आपली कैरी छान परतून झालेली आहे. आपण आता ह्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ चवीनुसार, भात शिजवताना त्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं तर त्यामुळे मीठ बेटानेच घालायचे आहे. त्याचप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही साखरही ॲड करू शकता, हे टोटली ऑप्शनल आहे. आता जो आपण भात शिजवून घेतला होता तो आपण ह्यामध्ये ॲड करूया. आता आपण हे छान परतून घेऊया. खमंग आणि असा रुचकर असा आपला कैरी भात आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. अगदी गरम गरम हा तुम्ही सर्व्ह करा. एक अतिशय सुंदर आणि कोणालाही लहानपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही आवडेल असा हा कैरी भात आहे. आता आपण ह्यावरती आवडीप्रमाणे कोथिंबीर, ओलं खोबरं तुम्ही घालू शकता. हे घातल्यानंतर आपण हे मिश्रण छानपैकी परतून घेऊया. कैरी भात आपला तयार झालेला आहे. ह्याचा खमंग अगदी सर्वत्र दरवळत आहे, पाहू शकता. आता आपण हा सर्व करूया. अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर असा हा कैरी भात सर्वांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा आहे. या भातावरती सजावटीसाठी आपण ओलं खोबरं आणि त्याचबरोबर कोथिंबीर घालणार आहोत. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. थँक्यू.